हे टे सुनलु कौन है बाड़ी रे बैगन टाँगली तो टे भजा करदेलु पखाल ये खाइबी ना ना बैगन रे भजा खाई खाई पूरा बोरिंग लागलानी आज बैगन रे चटपटा आइटम कर हो ठीक अछि ओके We old school, the Jay-Z, the city वाले and me देसी तरी ego दिला जरा भी नहीं मना मधे खराबी नहीं अपना सिटी चावांगे daily crazy तरी why so shy hey सुंदरी तुझा नाव काय है तुझा गाव काय है ग अरे सुंदरी तुझा नाव काय है तुझा गाव काय है ग अरे सुंदरी तुझा नाव काय है तुझा गाव काय है ग ती ओजी एकदम फाईन आहे आणि थोडीशी डिवाइन आहे कशी लागते बघून आयना आणि चेहऱ्यावरती शाईन आहे खानदानी ग्रॅटिट्यूड हे बैगन एत सुंदर डिश बने निजे टेस्ट करके केमती लाଗୁଛି तिच्या समोर फिक्का गोल्ड